नमस्कार, वेलकम टू सुंदरबन मसाले। तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा। आज आपण पाहणार आहोत गणपतीच्या प्रसादाची स्पेशल रेसिपी पंचखाद्य। चला सुरू करूया। यासाठी लागणारे साहित्य 250 ग्रॅम गूळ, 50 ग्रॅम फुलवलेले पोहे, 50 ग्रॅम डाळ्या, 50 ग्रॅम भाजलेले शेंगदाणे, 50 ग्रॅम भाजलेले काजू, 50 ग्रॅम भाजलेले सुके खोबरे, 2 टीस्पून तूप। सर्वात आधी आपण सारण तयार करूया। पोहे, डाळ्या, शेंगदाणे, काजू, सुके खोबरे। आता हे मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं। गॅसवर पॅन तापत ठेवायचा। त्यात 2 टीस्पून तूप घालायचं। तूप गरम झालं आहे, यात गूळ घालायचा व हे मिश्रण चांगले ढवळायचे आणि एकजीव करायचे। हळूहळू आपला पाक तयार होईल। आता गॅस बंद करून यात आधी तयार केलेले सारण घालायचे। छान हलवून घ्यायचं आहे। हे मिश्रण फार ढवळायचं नाही, गॅसवरून उतरवल्यावर थंड होऊ द्यायचं। तर झालं आपलं पंचखाद्य तयार। तर आता आपण ही रेसिपी पाहिली, तुम्ही करून बघा। तुम्हाला आवडली तर लाईक करा आणि आमचे चॅनल जॉईन करा। धन्यवाद।